श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला मच्छी फ्राय दाखवणार आहे. छोटी मच्छी मुतका म्हणतात त्याला आणि गावाकडे आमच्या त्याला एरले बोलतात. आता मी तुम्हाला दाखवते. चला मग बघूया आपण साहित्य. हे बघा, ही मोदका आहे. याला एरले पण गावाकडे म्हणतात आणि इकडे याला मोदका म्हणतात. हे मी साफ करून घेतले आहे फ्राय करण्यासाठी. चटणी करण्यासाठी ठेवले आहेत ते मी. हे मी फ्राय करून साफ करून घेतले फ्राय करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी त्याला तेल हे आगळ घालणार आहे. हे बघा, आणि हे मसाले घेतले आहे मी. हा थोडा गरम मसाला आहे, हिंग हळद आणि लाल तिखट मिरची हे आहे पावडर आहे नुसती. आणि हे चण्याचं पीठ आहे आणि हे तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी मीठ. तांदळाचं पीठ थोडं जास्त घालायचं, चण्याचं पीठ थोडं कमी घालायचं. आता मी तुम्हाला सगळं करून दाखवते. पहिला आधी मी ह्याच्यामध्ये आगळ टाकते. आगळ टाकल्यानं थोडंसं मीठ घालते. मीठ पहिलं लावून मी धुवून घेतलेले आहेत ते. थोडंसं आणखी घालते. थोडं जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं म्हणजे कारण पहिले मी लावलेले आहेत ना. आता हे मिक्स करून घेते. असे मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटं थांबायचं जरा. बघा, आता हे मसाले घालून घेते. आता 2 मिनटं होऊन गेली. सगळे घालून घेते मसाले आणि ते पण आता मिक्स करून घेते. आणि हे साफ कसे करायचे ना ते तुम्हाला मी दाखवायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा कसे साफ करा. हे असे घ्यायचे. ह्याची ना खवळं असतात बारीक बारीक, ते काढायचे आणि इथून असे कापायचे, शेपटी कापायचे आणि हे पण कापून टाकायचं. असे साफ करायचे असतात. हे मी आता साफ करून घेतलेले आहेत. 3-4 वेळा धुतले, नंतर परत मीठ लावून ठेवलं आणि परत मी हे केलं. आता मीठ लावलं धुवून घेतल्यावर परत. ही रेसिपी आहे ना माझ्या काकाने केलेली लहान असताना. ते मला अजून आठवते म्हणून मी आज करायला घेतली. आता हे तांदळाचं पीठ घालते. तांदळाचं पीठ थोडं जास्तच घ्यायचं. 3 चमचे तरी घ्यायचे, 3-4 चमचे असे. आता बेसन घेते 1 चमचा. पहिला 1च चमचा घेते, बस झालं. नंतर बघते लागलं तर मग घ्यायचं आपण. असं मिक्स करून घेते सगळं. आता मी असे करून घेतले आहेत चांगले. थोडं पाणी घातलं. जेवढं आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचे, सुकं असं ठेवायचं. आणि तुम्हाला जे काय पाहिजे ना ते तुम्ही घालू शकता. मी गरम मसाला वगैरे घातला म्हणून घालायलाच पाहिजे असं नाही. तुम्ही काही घालून करू शकता असं. पण तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ पाहिजे. आता मी ते तवा मगाशी तापत ठेवला आहे, फास्ट ठेवला आहे, स्लो करते जरा. आता मी तेल टाकते थोडं. असं तेल टाकायचं सभोवती. हे बघा. आणि आता हे 2 असे घालते मी. असे घालायचे एकसारखे. गॅस बारीकच ठेवायचा. हे घालून पूर्ण असे हे करायचे. एकत्रच परतवायचे आपण. ते वेगवेगळे असे नाही करायचे. जसे परततील तसे परतायचे आपण. बरं, आता हे असे मी हे परतून घेते. जसे परततील तसे परतून घ्यायचे आपण. या बाजूने पण 5 मिनिटं अशी भाजायला द्यायचे. आता तेल नाही घालायचं, असंच भाजायला द्यायचं. ही पण 5 मिनिटं अजून भाजायला द्यायची. आणि मग बाकीचे मी आता हे करून घेते अशा प्रकारे सगळे. ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा प्रकारे माझे सगळे फ्राय करून झाले आहे. काय होतं, पुढे ते सरकून जातात. हे चमच्याने पकडते मी. फ्राय झाले का मग ते पुढे सरकून जाते. बघा, असे परतून लावायचे.
मगाशी पण तसेच झाले ते. असे सगळे परतून असे घेऊन फ्राय करून घ्यायचे. आता हे पण असे 5 मिनटं, मगाशी पहिलेच होते म्हणून ते थोडेसे लागले, तवा जास्त गरम झाला म्हणून. म्हणजे असे करून घ्यायचे संपूर्ण. आणि आता हे परत 5 मिनटं फ्राय करत राहायचे.